आपल्या पृथ्वीचा 71% भाग हा पाण्याने व्यापलाय, त्यापैकी 97% समुद्र आणि महासागरांमध्ये, जे खारट आहे आणि त्यामुळे अर्थातच पाणी पिण्यासाठी योग्यच नाहीये। फक्त 3% पाणी पिण्यासाठी योग्य आहे आणि त्यातही 2.4% हिमनद्यांमध्ये आणि उत्तर आणि दक्षिण ध्रुवामध्ये, फक्त 0.6% पाणी नद्या आणि तलावांमध्ये ज्याचा पिण्यासाठी वापर केला जाऊ शकतो। नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेस ॲडमिनिस्ट्रेशनच्या 2022 अहवालानुसार गेल्या 10 वर्षात उत्तर भारताच्या भूगर्भातील पाणी पातळी ही 8.8 कोटी एकर फुटांनी कमी झाली आहे। पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे, कारण वाढत्या लोकसंख्येबरोबरच पिण्याच्या पाण्याची मागणी देखील वाढती आहे। पाऊस अनियमित झाला आहे, हवामानात देखील बदल झालेत, ही एक मोठी समस्या बनत चालली आहे आणि या सगळ्याला आपणच जबाबदार आहोत। ग्लोबल वॉर्मिंग आणि त्यात होणारी वाढ, आपल्या गरजांसाठी झाडं तोडणं असो वा पर्वतांचं सपाटीकरण असो, औद्योगिकरण असो किंवा त्यामुळे होणारं प्रदूषण, वाहनांच्या आवाजापासून ते लाऊडस्पीकरपर्यंतच्या आवाजापर्यंत असो, माणूस आपल्या सोयीनुसार आरामासाठी निसर्गाला मागे सोडत चाललाय, त्याच्याकडे दुर्लक्ष करत चाललाय। 22 मार्चलाच जलदिन का साजरा केला जातो? तर 1992 संयुक्त राष्ट्रसंघाने ब्राझीलमधील रिओ दी जेनेरो इथं झालेल्या युनायटेड नेशन्स कॉन्फरन्स ऑन एन्व्हायरमेंट अँड डेव्हलपमेंटमध्ये जागतिक जलदिन साजरा करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे लोकांना पाण्याचं महत्त्व समजलं आणि पाण्याच्या संवर्धनाची गरज लोकांना पटवून दिली जाऊ शकते। आणि तेव्हापासूनच प्रत्येक 22 मार्च हा जलदिन म्हणून साजरा केला जातो। आपल्या देशात सगळ्यात जास्त पाणी हे शेतीसाठी वापरलं जातं। या शेतीच्या कामांबाबत धनुका आपल्याला सर्वोत्तम मदत करू शकते, पण ही धनुका आहे कोण? धनुका ॲग्रीटेक लिमिटेड ही भारतातील अग्रगण्य कृषी इनपुट कंपन्यांपैकी एक आहे, जी पीक काळजी आणि पीक संरक्षण उत्पादनं, त्याचसोबत सेवा आणि शेतीसाठी जवळपास सर्वच उपकरणं आणि सुविधा पुरवते। धनुका ॲग्रीटेकसाठी जलसंधारण हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ही धनुका व्याख्यानाच्या माध्यमातून शिक्षण आणि जागरूकता आणते, जेणेकरून शेतकऱ्यांना पावसाचं पाणी संवर्धन आणि अन्न सुरक्षा समजू शकेल आणि त्याची अंमलबजावणी देखील करता येईल। धनुकाने खेत का पाणी खेत में आणि गाव का पाणी गाव में यांसारखे उपक्रम करून शेतकऱ्यांसाठी जनशिक्षण कार्यक्रम सुरू केलेत। या उपक्रमांद्वारे ती खेड्यापाड्यात राहणाऱ्या लोकांना आणि विशेषतः जागतिक जलदिनानिमित्त शिक्षण देते आणि जनजागृती देखील करते। धनुका ही मुलांसाठी विशेषतः व्याख्यानं, पोस्टर मेकिंग अशा स्पर्धा आयोजित करते। याचसोबत धनुका ग्रामीण जलकुंभाच्या नूतनीकरणाचं काम देखील करते। आज जागतिक जलदिनानिमित्त आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की पाणी वाचवा, पृथ्वी वाचवा, आणि तुम्हाला सगळ्यांना जागतिक जलदिनाच्या हार्दिक शुभेच्छा। भारताचे गुणगान प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर आहे, प्रत्येक शेतकऱ्याला भारताकडून सलाम। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।